नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला 36 साईज बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे आणि त्यासोबतच सध्या ट्रेंडिंगला असलेला फ्रंटनेक ब्लाऊज डिझाईन कसा बनवायचा ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. प्लीज सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि हाईप करायला अजिबात विसरू नका आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथं मी बॅक साईडचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला पूर्ण मेजरमेंट स्क्रीनवर दिसत असेल. ब्लाऊजची तयार उंची 13.5 इंच आहे. त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 14.5 इंच घेतलेला आहे. तर शोल्डर 7.5 इंच घेतलेला आहे आणि आर्महोल 7 इंच घेतलेला आहे. चेस्ट 36 इंच असल्यामुळे 36चा चौथा भाग 9 इंच इथं मी घेतलेला आहे आणि 1.5 इंच एवढं मार्जिन ठेवलेलं आहे. तुम्ही 2 इंच देखील ठेवू शकता. कंबर 30 इंच आहे. 30चा चौथा भाग 7.5 इंच मी घेतलेला आहे आणि 1 इंच टक्ससाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि प्लस 1.5 इंच एवढं मार्जिन सोडलेलं आहे. यानंतर फ्रंट पार्टचं कटिंग करून घेऊया. त्यासाठी ओपन बाजू मी माझ्याकडे करून घेतलेली आहे आणि त्यावर बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे. फ्रंट पार्टसाठी मी इथे खाली 1 इंच एक्स्ट्रा कपडा घेणार आहे आणि पट्टीच्या साहाय्याने एक लाईन ओढून आहे असं मी बॅक साईडचं मार्किंग करून घेणार आहे. त्यानंतर चेस्टच्या साईडला आपल्याला 1.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि खाली 2 इंच इथं एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि पट्टीच्या साहाय्याने या दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे फ्रंट साईडचं आर्महोलचं मार्किंग करून घेत आहे. तर पुढच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच इतकं आतल्या साईडला आपल्याला आर्महोल ड्रॉ करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी फ्रंट नेकसाठी 4 इंच गळा रुंदी ठेवलेली आहे आणि 7 इंच गळ्याची उंची ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याची उंची ठेवू शकता. त्यानंतर खाली 4 इंचावर मी एक मार्किंग करून घेत आहे आणि टक्स पॉईंट 10 इंच आहे. त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून 10.5 इंचवर मार्क करून घेतलेला आहे आणि आडवं आपल्याला 4.5 इंचावर एक मार्क करून घ्यायचं आहे. हे दोन्ही लाईन आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला प्रिन्स कटच्या टक्ससाठी 2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. 36 साईजसाठी 2 इंच सफिशियंट आहे. तर उभे देखील आपल्याला 2 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि यावरून आपल्याला हलक्या हातानं प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला एकदम व्यवस्थित हलक्या हाताने गोलाकार प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आर्महोलच्या साईडला अर्धा इंच एवढा गॅप ठेवून आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हे मार्किंग आपल्या प्रिन्सेस कटच्या शेपला जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या प्रिन्सेस कटचा पफ एकदम परफेक्ट येणार आहे. त्यानंतर हुकायच्या साईडला आपल्याला 5 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि आडवं 2.5 इंचावर एक मार्क करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला पाव इंच एवढा अंतर ठेवून आपल्याला पट्टीच्या साईडने टक्स तयार करून घ्यायचं. टक्स दिल्याने आपला प्रिन्सेस कटचा पफ एकदम परफेक्ट येतो आणि चेस्टमध्ये देखील ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो. यानंतर मी तुम्हाला पण सध्या ट्रेंडिंगला असलेला फ्रंट नेक जो की कटवर्कमध्ये असणार आहे याचं मी तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे. पूर्ण मी कॅनव्हासवर करणार आहे. फक्त मी तुम्हाला इथे एक कच्चं ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी पट्टीच्या साहाय्याने पंचकोनी आकार देऊन घेतलेला आहे आणि 1 इंचावर 3 मार्किंग करून इथे मी कटवर्कचा शेप देऊन घेत आहे. पद्धतीनं फ्रंट पार्टचं पूर्ण कटिंग झालेलं आहे. इथे मी कट करून घेत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावर बघायला आवडेल हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या मनात जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील कटिंगच्या स्टिचिंगच्या रिलेटेड, ते देखील तुम्ही मला विचारू शकता. मी तुमच्या कमेंटचं नक्की उत्तर देईन. तर प्लीज जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे ते देखील मला नक्की सांगा. तर या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. यानंतर मी तुम्हाला स्टिचिंग कसा करायचा ते दाखवणार आहे. सर्वात अगोदर मी इथे ब्लाऊजची जी बॉर्डर आहे ती पूर्ण कटिंग करून बाजूला घेणार आहे, कारण या बॉर्डरपासून मला बॅक आणि फ्रंट नेक दोन्ही बनवायचं आहे. बॅक नेकसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. बॅक नेकचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बॅक पार्ट मी ब्लाऊज पीसवर ठेवून व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. त्याचप्रकारे फ्रंट पार्ट देखील मी ब्लाऊज पीसवर ठेवून व्यवस्थित कट करून घेत आहे.
बॅकनेकचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. बॅकनेकचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बोटनेकमध्ये एकदम छान असा मी बॅकनेक तयार केलेला आहे, तो देखील मी तुमच्यासोबत नेक्स्ट पार्टमध्ये शेअर करेल. तर इथे बघा मी कॅनव्हासवर फ्रंट नेक तयार करून घेत आहे. त्यासाठी मी नेक विड्थ 4 इंच आणि नेकची लेंथ जी आहे ती 7 इंच ठेवलेली आहे आणि एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा मी इथं पट्टीच्या सहाय्याने स्वीट हार्ट नेक बनवून घेणार आहे. तुम्ही हाताने देखील बनवू शकता. त्यानंतर इथे मी 1.25 इंचावर मार्क करून घेत आहे आणि 3 कटवर्क तयार करून घेणार आहे. तुम्ही 4 देखील करू शकता, परंतु 4 कटवर्क केले तर गळ्याची रुंदी वाढू शकते आणि गळ्यामध्ये ब्लाऊज लूज होऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही ब्लाऊजच्या साईजनुसार कटवर्क वाढवू शकता. त्यानंतर 1 इंचाचा गॅप ठेवून मी इथं कॅनव्हास पेपर कट करून घेतलेला आहे आणि सेम मार्किंग आपल्याला बॅक साईडला देखील करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं नेकचं ड्राफ्टिंग तयार करून झालेलं आहे. तर हे आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तरवर ठेवून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. तर खाली मेन फॅब्रिक ठेवून त्याच्यावर अस्तर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वरती कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. तुम्ही कॅनव्हास पेपरला अस्तर देखील लावून घेऊ शकता, परंतु ब्लाऊजचा कपडा बऱ्यापैकी हेवी असल्यामुळे मी डायरेक्ट कॅनव्हास पेपरवरती ठेवून स्टिच करत आहे. तर इथे व्यवस्थित आपल्याला कटवर्कचा जसा शेप आहे त्याप्रमाणे व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याचं कटिंग करून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आणि मध्ये छोटे छोटे नॉच देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पलटताना इझी जाईल. एक्स्ट्राचं मी थोडंसं इथं कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. तर असं बोटाच्या सहाय्यानं आपल्याला व्यवस्थित कटवर्कचा आकार काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर दाब शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर संपूर्ण अस्तर आपल्याला मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित जोडून झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचं जे फॅब्रिक राहिलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक साईड व्यवस्थित फिनिशिंगमध्ये तयार झालेली आहे. याच पद्धतीनं आपल्याला दुसरी बाजू देखील व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर इथे मी दुसरी बाजू देखील तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आपल्या इथं फिनिशिंगमध्ये नेकचा जो आकार आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपण डिझाईनसाठी ब्लाऊजचं जी बॉर्डर आहे ती व्यवस्थित मधून कट करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनी फोल्ड करून अंदाजे 1.5 इंचाची एवढी पट्टी तयार करून घेणार आहोत. त्यानंतर ही पट्टी आपल्याला व्यवस्थित शोल्डरपासून खालीपर्यंत जोडून घ्यायची आहे. तुम्ही याच्यामध्ये कॅनव्हास पेपर देखील वापरू शकता, जेणेकरून फिनिशिंग अजून छान येईल. तर इथे माझी एक साईडला व्यवस्थित बॉर्डर अटॅच करून झालेली आहे. याच पद्धतीनं मी दुसऱ्या बाजूला देखील बॉर्डर अटॅच करून घेणार आहे. त्यासाठी देखील मी सेम बॉर्डर इथे मी दोन्ही साईडनं फोल्ड करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडला इथे मी आता जोडून घेणार आहे. तर इथे आपल्या दोन्ही पार्टला व्यवस्थित बॉर्डर अटॅच करून झालेली आहे. त्यानंतर मी साईड पार्ट देखील व्यवस्थित जोडून घेणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
आता इथे मी दोन्ही पार्ट एकमेकावर ठेवून व्यवस्थित जोडून घेत आहे. एक पार्ट आपल्याला आर्महोलच्या साईडने जोडून घ्यायचा आहे, तर दुसरा पार्ट आपल्याला खालून जोडून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित आपल्याला साईड टक्स देखील द्यायचे आहेत, जेणेकरून प्रिन्सेस कटचा पप एकदम परफेक्ट येईल. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपला प्रिन्सेस कटचा जो पप आहे तो खूप छान आलेला आहे साईड टक्स दिल्यामुळे. इथे आपले दोन्ही पार्ट एकदम परफेक्ट असे रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता फिनिशिंग देखील छान आलेली आहे आणि प्रिन्सेस कटचा पप देखील खूप छान आलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या ब्लाऊजचा बॅक नेक देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून अपकमिंग व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.